तेरी मेरी गल्लाएं होगी मशहूर, करना तू मुझे ना चलिए जानदा है दिल ये तो जान दिया तू चलिए तू किथे चलिए तू किथे चलिए। जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपला यूट्यूब चॅनल. बघू शकता मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे खरंच खूप जबरदस्त झालेला आहे. कारण मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे हा आपण EFX व्हिडिओ एडिटिंगवरती केलेला आहे. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण एकदम न्यू कॉन्सेप्टमध्ये केलेला आहे. आणि तुम्हाला सुद्धा असा व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण मित्रांनो तुमच्या भावाने तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की जो अशा प्रकारचा व्हिडिओ जो तुम्ही अलाइट मोशन ॲप बनवून कसा बनवू शकता. त्यासाठी जो आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. जे आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो, त्या 50 लाईक ते तुम्ही नक्की कंप्लीट करा. आणि मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आले असतील त्यांनी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जे आजच्या मटेरियलचा झिपचा पासवर्ड आहे तो या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर स्टेटस एडिटिंगमध्ये काही पण अडचण आली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय देतो. त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो, कुठल्याच प्रकारचा टाईम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. बघू शकता मित्रांनो, असा जर व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्हाला काय ॲपची आवश्यकता लागेल. ते ॲप अलाइट मोशन. आणि मित्रांनो, मी जे यूज करत आहे हे आहे प्रो व्हर्जनमध्ये कसं असते मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह करता तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा वॉटरमार्क बघायला मिळत नाही. हे ॲप जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावं लागेल. जॉईन झाल्यानंतर मी मेसेज पिन केलेला आहे. त्या मेसेजवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तिथे तुम्हाला अलाइट मोशनचं लेटेस्ट व्हर्जनची डाउनलोड लिंक मिळून जाणार. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही अलाइट मोशनचं लेटेस्ट व्हर्जन इझिली डाउनलोड करू शकता. तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा, कारण मित्रांनो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर काही वेळा आपण तिथे सर्व मटेरियल सेंड करत असतो. त्यासाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा. तर सिम्पली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला 3 प्रोजेक्ट दिले आहेत. एक आहे MC EFX बिटमॅप प्रोजेक्ट, आणि एक आहे MC EFX शेकी वेब प्रोजेक्ट, आणि मित्रांनो एक आहे CC प्रोजेक्ट बाय मोहन क्रिएशन. आणि मित्रांनो, हे इफेक्ट मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिले आहे. जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम इझी स्टेपमध्ये समजून सांगितलेलं आहे की तुम्ही XML फाईल कशी इनपुट करू शकता. तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाणार. तर सिम्पली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी जो बिटमॅप प्रोजेक्ट आहे तो इथे ओपन करून घ्यायचा. ओपन झाल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिम्पली इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, ऑडिओवरती जायचं आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक मटेरियलसोबत एक ऑडिओ दिलेला आहे, तर तो ऑडिओ सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा आहे. ऑडिओ इथे ॲड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय अशा प्रकारची एक लेअर बघायला मिळेल. असा व्हिडिओ बनवण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर सिम्पल तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून डिलीट करून टाकायचे. एवढं केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे, व्ह्यू ऑल करायचं आहे. आणि मित्रांनो, ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल सेव्ह केलेलं आहे ते फोल्डर सिम्पली सिलेक्ट करून घ्यायचं आहे. फोल्डर इथे सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आपल्या मटेरियलसोबत मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तर हा व्हिडिओ सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ इथे ॲड झाल्यानंतर मित्रांनो मला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि या व्हॉल्यूमच्या ऑप्शनवरती त्याचा व्हॉल्यूम एकदम 0 करून द्यायचा आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथून तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. इथून बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एकदम व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर मित्रांनो आपल्या मटेरियलसोबत बघू शकता मी तुम्हाला एक व्हाईट कलरचा काय अशा प्रकारची एक PNG दिलेली आहे, तर हे सिम्पली इथे ॲड करून घ्यायची. ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे आणि काही अशा प्रकारे याला खाली इथे सेट करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, या टेक्स्ट पिनच्या तुम्हाला एकदम तुमच्या जिथपर्यंत तुमचा व्हिडिओ एंड होत नाही तिथपर्यंत तुम्हाला घेऊन जायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्हाला 12.3 सेकंडच्या बिटला येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर पुन्हा या PNGवरती क्लिक करायचं आणि ऑप्शन्स आहे आणि या PNGला आपल्या बिटपर्यंत घेऊन यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एकदम व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता इथे टेक्स्टचं ऑप्शन आहे, टेक्स्टच्या ऑप्शनवरती ते क्लिक करून द्यायचं आहे. आणि मित्रांनो या सॉन्गचे जे लिरिक्स आहेत हे लिरिक्स तुम्हाला इथे लिहून द्यायचे आहे. तर बघू शकता आपण इथे ते लिरिक्स लिहून देऊया. तर बघू शकता मित्रांनो आपण त्या सॉन्गचे इथे लिरिक लिहिलेले आहेत. लिरिक लिहिल्यानंतर बघू शकता इथे रोबोट अँड रेग्युलेशनचे ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि व्ह्यू ऑल फॉन्टवर क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो मी आपल्या मटेरियलसोबत तुम्हाला काय अशा प्रकारचा एक फॉन्ट दिलेला आहे, तर हा इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हा हे फॉन्ट इथे सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता इथे 18 PT ऑप्शन याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि हे थोडं काय अशा प्रकारे इथे वाढून घ्यायचं आहे.
तर बघू शकता आपण इथं 32 ठेवून देऊया. एवढं केल्यानंतर सिंपल तुम्हाला या कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या कलरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे आणि या टेक्स्ट PNGला काय अशा प्रकारे इथे सेट करून द्यायचं आहे. तर बघू शकता आपण इथे सेट केलेलं आहे. तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे आणि मी तुम्हाला एक मित्रांनो आपला शेकीबॅक प्रोजेक्ट इथे ओपन करून घ्यायचा आहे. शेकीबॅक प्रोजेक्ट इथे ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता मी तुम्हाला काय अशा प्रकारची एक टेक्स्ट PNG दिलेली आहे. तर सिंपल तुम्हाला टेक्स्टवरती इथे क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे आणि याचा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे. याचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर पुन्हा इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला बिटमार्क प्रोजेक्ट इथे ओपन करून घ्यायचा आहे. बिटमार्क प्रोजेक्ट इथे ओपन केल्यानंतर बघू शकता मित्रांनो तुम्हाला या लेअरवरती इथे क्लिक करायचं आहे. या लेअरवरती इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला नेक्स्ट बीटला येऊन जायचं आहे. जिथपर्यंत तुमचा फर्स्ट बीट आहे इथे आल्यानंतर सिंपल ऑप्शन आहे आणि याचा एक्स्ट्रा पार्ट इथून कट करून टाकायचा आहे. याचा एक्स्ट्रा पार्ट इथून कट केल्यानंतर तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि डॉटवरती क्लिक करून याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. याचा इफेक्ट इथे पेस्ट केल्यानंतर सिंपल तुम्हाला इथून कॉपी या लेअरवरती इथे क्लिक करायचं आहे आणि सिंपल या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सिंपल या कॉपी लेअरच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. कॉपी लेअर केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला नेक्स्ट बीटला येऊन जायचं आहे. नेक्स्ट बीटला आल्यानंतर पुन्हा ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथे पेस्ट लेअर करून द्यायची आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर तुम्ही नेक्स्ट बीटला येऊन जायचं आहे. नेक्स्ट बीटला आल्यानंतर बघू शकता मित्रांनो इथे एक्स्ट्रा पार्ट जास्त आहे. तर सिंपली बघू शकता एक स्पीडच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे आणि ऑप्शन्स आहे आणि याचा एक्स्ट्रा पार्ट इथून कट करून टाकायचा आहे. तर एवढं केल्यानंतर मित्रांनो पुन्हा या लेअरवरती इथे क्लिक करायचं आहे आणि एडिट टेक्स्ट ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे आणि तुमचे जे जो नेक्स्ट टेक्स्ट असणार आहे ते इथे लिहून द्यायची आहे. तर मी या सर्व टेक्स्ट इथे लिहून देतो. तर मित्रांनो बघू शकता आपण इथे सर्व टेक्स्ट इथे ॲड केलेले आहे. टेक्स्ट इथे ॲड केल्यानंतर एवढं केल्यानंतर तुम्हाला एकदम व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे स्क्वेअरचा शेप इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. स्क्वेअरचा शेप इथे सिलेक्ट केल्यानंतर काही अशा प्रकारे मोठं करून घ्यायचं आहे. मोठं केल्यानंतर कलर अँड फिलवरती क्लिक करायचं आहे आणि याला ब्लॅक कलर इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ब्लॅक कलर इथे सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला याला जिथपर्यंत तुमचा व्हिडिओ तिथपर्यंत घेऊन यायचा आहे. तर बघू शकता आपण 12.3च्या बीटपर्यंत याला घेऊन येऊया. 12.3च्या बीटपर्यंत आल्यानंतर सिंपल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. ॲड इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता हे जे ऑप्शन आहे ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे असणार आहे. तर सिंपली या इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि याला इथं स्टँडर्ड सेटिंगवरती ॲड करून घ्यायचं आहे. या इफेक्टला इथे ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, एकदम तुमच्या स्टार्टिंगला एक की द्यायची आहे आणि तुमचं जे हे लेअर जे जिथे एंड होते त्या एंडमध्ये येऊन जायचं आहे. एंडमध्ये आल्यानंतर सिंपली इथे एक की द्यायची आहे आणि बघू शकता वायचा ऑप्शन आहे. तर या वायच्या ऑप्शनवर इथे क्लिक करायचं आहे आणि सिंपली याला तुम्हाला एकदम 1000 करून द्यायचं आहे. तर बघू शकता याला आपण इथं 1000 करून देऊया. तर सिंपल मित्रांनो 1000 याला केल्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवरती क्लिक करायचं आहे. लाईटवरती जायचं आहे आणि याला इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपल्या इमेजला एकदम जबरदस्त पार्टिकल इफेक्ट्स आलेला आहे. तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एकदम 12.3 सेकंडच्या बीटला येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियावरती जायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला ज्या इमेजवरती व्हिडिओ बनवायचा ते इमेज सिंपली सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता मी तुम्हाला काही आपल्या मटेरियलसोबत इमेज दिलेली आहे. तर ते सिंपली आपण इमेज इथे सिलेक्ट करून घेऊया. इमेज इथे ॲड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक बीट इथं मध्ये सोडून द्यायचं आहे. डायरेक्ट नेक्स्ट बीटला येऊन जायचं. नेक्स्ट बीटला आल्यानंतर सिंपली ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो जो आपण मधात सोडलेला बीट होता या बीटवरती येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर सिंपल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे जेणेकरून जे आपल्या इमेजचे 2 पार्ट होऊन जाणार. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, या इमेजला इथे फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण या दोन्ही इमेजला इथे फिल स्क्रीन करून घेऊया. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, एकदम तुम्हाला इथे 13 सेकंडचा बीट आहे 13 सेकंडचा. तर बघू शकता जो दुसरा पार्ट आहे मित्रांनो इमेजच्या दुसऱ्या पार्टवरती येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो आपला शेकीबॅक प्रोजेक्ट आहे हा शेकीबॅक प्रोजेक्ट इथं ओपन करून घ्यायचा आहे. शेकीबॅक इथं प्रोजेक्ट इथं ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे खाली एक मी लेअर दिलेली आहे. तर सिंपल तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि सिंपली ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सिंपली कॉपी लेअर करून घ्यायची आहे. याची कॉपी इथे लेअर इथे कॉपी केल्यानंतर आपला बिटमॅप प्रोजेक्ट जो होता तो बिटमॅप प्रोजेक्टला येऊन जायचा आहे. या बिटमॅप प्रोजेक्टला आल्यानंतर मित्रांनो आपला 13 सेकंडचा बीट होता आहे 13 सेकंडच्या बीटला तुम्हाला येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर सिंपल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे पेस्ट लेअर करून द्यायची आहे. लेअर इथे पेस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या इमेजवरती इथे क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलवरती जायचं आहे आणि बघू शकता एक स्टारचं ऑप्शन असणार आहे. तर सिंपली इथे क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघू शकता हे जे ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे इमेज इथे यूज करायचे आहे ते इमेज सिंपली इथे घेऊन घ्यायची आहे. तर बघू शकता आपण हे इमेज इथे सिलेक्ट करून घेऊया. सिलेक्ट केल्यानंतर सिंपली प्लसच्या आयकॉनवर ते क्लिक करून ते ॲड करून द्यायचे. तर बघू शकता मित्रांनो ही इमेज इथे आलेली आहे. तर अशाच प्रकारे मित्रांनो इथं तुम्हाला सर्व इमेजेस इथे ॲड करायचे आहे. तर मी या सर्व इमेजेस इथे ॲड करून घेतो.
तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही इमेज ॲड करत असताना तुम्हाला काय अशा प्रकारचा प्रॉब्लेम येऊ शकतो की तुमची जी इमेज आहे ते पूर्ण तुमच्या बीटपर्यंत येऊ नाही शकत. तर सिम्पल तुम्हाला नेक्स्ट बीटला काही अशा प्रकारे आल्यानंतर तुम्हाला लेअरवरती ते क्लिक करायचं आहे आणि स्पीडच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सिम्पल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता जी आपली इमेज आहे आता ते पूर्ण व्हिडिओपर्यंत आलेली आहे. तर अशाच प्रकारे मित्रांनो तुम्ही इथे सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर मी सर्व इमेजेस इथे ॲड करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, आपण इथे सर्व इमेजेस इथे ॲड केलेले आहे. इमेजेस ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पुन्हा जो आपला 12.3 सेकंडचा व्हिडिओ इथे येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि आपल्या मटेरियलसोबत एक मी तुम्हाला एक इफेक्ट दिलेला आहे. तर तो इफेक्ट सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मी सिम्पली तो इफेक्ट इथे ॲड करून घेतो. तर सिम्पली मित्रांनो इफेक्ट इथे ॲड झाल्यानंतर तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि याला फिल कम्प्रेशन एरिया करून घ्यायचा आहे. याला एवढं केल्यानंतर मित्रांनो तुमचा व्हिडिओ जिथे एंड होतो त्या पोझिशनला तुम्हाला येऊन जायचं आहे. तर बघू शकता आपण त्या पोझिशनला आल्यानंतर सिम्पल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीवरती इथे क्लिक करायचं आहे. लाईटवरती जाऊन याला इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे. याला स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता तो शेक इफेक्ट प्रोजेक्ट सिम्पली इथे ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट इथे प्रोजेक्ट इथे ओपन केल्यानंतर मित्रांनो जे पहिली लेअर आहे बघू शकता हे वाली, या लेअरवरती इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याचा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे. याचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर पुन्हा जो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता, बिटमार्क प्रोजेक्ट होता, तो इथे बिटमार्क प्रोजेक्ट इथे ओपन करून घ्यायचा आहे. बिटमार्क प्रोजेक्ट इथे ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जिथे तुमचे फोटो येतात त्या पोझिशनला तुम्हाला येऊन जायचं आहे. या पोझिशनला आल्यानंतर मित्रांनो जे लहान इमेज आहे या लहान इमेजला तुम्हाला शेक इफेक्ट पेस्ट करून टाकायचं आहे. तर अशाच प्रकारे मित्रांनो जे लहान लहान इमेज असणार आहे काही अशा प्रकारच्या साईजच्या, तर या इमेजला तुम्हाला शेक इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचं आहे. तर मी या सर्व इमेजेसला शेक इफेक्ट इथे पेस्ट करून देतो. तर बघू शकता मित्रांनो मी सर्व इमेजेसला शेक इफेक्ट इथे पेस्ट केलेला आहे. एवढं केल्यानंतर पुन्हा इथून बॅक येऊन जायचं आहे आणि जो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता तो शेक इफेक्ट प्रोजेक्ट इथं पुन्हा ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो जो दुसरा शेक इफेक्ट याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि या शेक इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे. याचा शेक इफेक्ट इथं कॉपी केल्यानंतर सिम्पली इथून बॅक येऊन जायचा आहे आणि आपला बिटमार्क प्रोजेक्ट इथं ओपन करून घ्यायचा आहे. आपला बिटमार्क प्रोजेक्ट इथं ओपन केल्यानंतर मित्रांनो पुन्हा जे आपल्या पोझिशनला येऊन जायचं आहे जिथे आपले फोटो येत होते. या पोझिशनला आल्यानंतर मित्रांनो जे इथं बघू शकता आपण इमेजचे 2 पार्ट केलेले होते, याचा जो दुसरा पार्ट आहे तर सिम्पल या दुसऱ्या पार्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या दुसऱ्या पार्टला शेक इफेक्ट पेस्ट करून टाकायचं आहे. तर अशाच प्रकारे मित्रांनो ज्या दोन पार्ट केलेले होते आपण या दुसऱ्या पार्टला तुम्हाला शेक इफेक्ट पेस्ट करायचं आहे. तर मी या सर्व इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट करून देतो. तर सिम्पली मित्रांनो एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आता या व्हिडिओला तुम्हाला CC इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर सिम्पली मित्रांनो CC इफेक्टचा प्रोजेक्ट होता तो इथे ओपन करून घ्यायचा आहे. CC इफेक्टचा प्रोजेक्ट इथे ओपन केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लॉंग प्रेस करायचं आहे आणि याला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि इथून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. याची लेअर इथे कॉपी केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता तिथे ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली पुन्हा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे. लेअर इथे पेस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या पहिल्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओच्या एंडमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडमध्ये आल्यानंतर सिम्पली या स्पीडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो पुन्हा जी आपली नेक्स्ट जी लेअर होती मित्रांनो नेक्स्टवाली, त्या नेक्स्ट लेअरवरती पुन्हा क्लिक करायचं आहे आणि पुन्हा याला सुद्धा व्हिडिओच्या एंडमध्ये घेऊन जायचं आहे आणि ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो जे आपल्या व्हिडिओला होता तो आता CC इफेक्ट आलेला आहे. तर CC इफेक्ट आणण्यासाठी मित्रांनो पुन्हा या थ्री डॉटवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि याला फिल कम्प्रेशन एरिया करून घ्यायचं आहे. तर एवढं केल्यानंतर पहिल्या लेअरचं केल्यानंतर मित्रांनो दुसऱ्या लेअरवरती पुन्हा क्लिक करायचं आहे आणि पुन्हा थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि यालासुद्धा काही अशा प्रकारे इथं फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर तुमचा व्हिडिओ इथे रेडी झालेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करायचा असला सिम्पल तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि सिम्पल एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता आपला व्हिडिओ इथे एक्सपोर्ट होत आहे. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया याच्या एका इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.